तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभात। भीमाशंकर ज्योतिर्लिंगच्या इथून आता आम्ही पोचलोय खांडस्ते भीमाशंकर हा ट्रेक करून फायनली भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिराच्या इथे। तर हा मित्रांनो सेकंड व्हिडिओ कंटिन्यू असणार आहे। तर पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल आणि कमेंट तर बऱ्याच जणांनी केलेत, तर खूप छान वाटतंय। तर आता आम्ही चाललोय चहा वगैरे घेऊन दर्शनाला। समोर आपल्या भीमाशंकर श्री क्षेत्र जय भीमाशंकर। तर आपल्याकडे इथे सगळे भाविक बघू शकता तुम्ही, सगळे एकदम उत्साहाने आपला ट्रेक तर चालू झाला आहे। अच्छा, तर आपला सिद्धेश दादा इथे येऊन गेलाय, तर त्याला इकडच्या मंदिराबद्दल माहिती आहे। तर सकाळी सगळे गुड मॉर्निंग वाली चहा घेताना मस्त थंड वातावरण आहे, त्यात आम्ही पण चहा घेतलाय, तर थोडी एनर्जी बूस्ट झाली आहे। तर आता देवाचे दर्शन घ्यायचे। मावशी तर सिद्धेश जसं म्हणालाय की मंदिरासाठी आपल्याला खाली उतरावं लागतं, तर मंदिर हे खाली आहे। तर आता पुढे माहिती नाही की कॅमेरा अलाउड वगैरे आहे की नाही। तर 10, 15, 20 एक दुकानं लागल्यानंतर आपल्याला हे शेड चालू होते। या शेड मधून आपल्याला आत जायचंय। काय ओळखीचे त्या साईडून जायचंय काय? नाही, आता जाऊन इकडे पुढे बसू शकता, पण तुम्ही जर आता टाइम करत बसले ना, लाईन इकडे वरती जाईल, टाइम थांबवायचा। जय भवानी, हर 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 हर। खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न असं वातावरण आहे आणि जाताना सर्वत्र आपल्याला दुकानं वगैरे पाहायला मिळत आहेत आणि इतकी थंडी वाजते, जबरदस्त। पहिलीच वेळ आपली, कसा एक्सपिरियन्स असणार आहे, दर्शन आपल्याला कसं काय मिळतंय तर बघूया। आणि आता ह्या पायऱ्या किती काय आहेत ते आपल्याला माहिती नाही। आम्ही ज्या वाटेने आलो ती गोगलवाट, हे सोपान गोगलवाट ना, काय गोगलघाट, सॉरी आम्ही ज्या वाटेने आलो म्हणजे ती घाटवाट होती, तर त्याला म्हणतात गोगलघाट। आणि आम्ही उतरणार आहे गणेश वाटेने, आणि अजून एक तिसरी वाट आहे, ती शिडीची वाट आहे, पण तिथे शिडी पडल्या कारणाने आपल्याला त्या वाटेने जाता नाही येणार। आता आपण लाईन मध्ये लागतोय, आता आपल्याला कोण घेणार नाही। तर गेल्या 1 तासापासून आम्ही लाईन मध्ये दर्शनासाठी, बरीच लाईन आहे आणि खूप वातावरण पण छान आहे आणि आतमधून असा उत्साह पण खूप आहे की पहिल्यांदा चालू आहे। तर ज्योतिर्लिंगाचं दर्शन लांबून होतंय, जवळून होतंय, कसं काय होतंय ते आपल्याला बघायचं आहे।
तर आता आपली लाईन जवळ आलेली आहे. इकडे मेन गेट आहे श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान करून. तर पुढे आपल्याला व्हिडिओ काढायला मिळेल नाही मिळेल बघू कसं काय होतंय. तर स्टे ट्यून राहा. दर्शन आपण सगळ्यांनी नक्कीच करूया. तर मंडळी, श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी येथे तुम्हाला असंख्य प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळेल. आणि जेवढे जमेल तुम्हाला तेवढे पहाटेचे लवकरात लवकर येथे दर्शनासाठी तुम्ही या. तर तुम्हाला जास्त गर्दी पाहायला मिळणार नाही. आम्ही सुद्धा ट्रेक करून लवकरच आलो होतो, त्यामुळे आम्हाला कमी प्रमाणात गर्दी मिळाली. कमीत कमी 2 ते 2.5 तास आणि जास्तीत जास्त 5 ते 6-7 तासांपर्यंत तुम्हाला दर्शनासाठी वेळ लागू शकतो. मंदिराचं बांधकाम हे फार जुनंच आहे. असं म्हटलं जातं की हे हेमाडपंथी बांधकाम आहे आणि अजूनही तितक्याच मजबूत स्थितीमध्ये उभं आहे. भारतात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्यापैकी महाराष्ट्रात 3 आहेत आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर हे 6व्या स्थानावरचं तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्राला लाभलेल्या ज्योतिर्लिंगापैकी नाशिकचं त्र्यंबकेश्वर, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरचं, नंतर पुण्यातील भीमाशंकर जिथे आज मी आलोय, हे 3 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात येतात. अखंड धुना बाबा का दर्शन करो. अखंड 12 ज्योतिर्लिंगापैकी मी आज दुसऱ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं. याचं खूप समाधान मला मनापासून वाटत होतं, कारण त्र्यंबकेश्वरला याआधी मी भेट दिली होती आणि आज हे दुसरं ज्योतिर्लिंगाचं दर्शन. खूप छान असा अनुभव आणि शब्दात काहीच सांगता येत नाही. तुम्ही जरूर या आणि एकदा भेट द्या. तर मित्रांनो, जसंच तुम्ही पाहिलं की आपलं भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं हे दर्शन किती सुंदररित्या झालं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं आहे की मंदिरामध्ये पण मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला होता. तर आता आम्ही चाललो आहोत. पुढे एक 3 किलोमीटरवर आहे गुप्त भीमाशंकर. तर ती प्लेस काय आहे आणि ती कशी काय ते पण मला अनुभवायचं आहे आणि पहिल्यांदाच बघणार आहे. तर ज्योतिर्लिंगाचं दर्शन उत्तम झालं. खूप मन समाधान झालं इथे येऊन, शब्द नाहीत. तर बघूया आपली पुढची जर्नी कशी काय होते. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेलच असं वाटतंय. तर व्हिडिओला स्टे ट्यून राहा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट तर करायला विसरू नका. हर हर महादेव.